व्यसन म्हणजे काय, ॲडिक्शन्स, रिलॅप्स, व्यसन सुटू शकतं का? आजच्या तरुण पिढीला याच्याविषयीचे प्रश्न काय काय आहेत, ऐकूयात आज. मित्र तुम्हाला विचारतात, मित्र आग्रह करतात, हातपाय तर नाही बांधत ना. कुठेतरी मला पण वाटतं ना, अरे करून बघूया, काहीतरी छान आहे. काय मुळात असं आहे की सगळेच जण ते मान्य नाही करत की मी व्यसनी आहे किंवा मी ॲडिक्ट आहे. पण मग ही स्टेज कधी येते जेव्हा त्या माणसाला स्वतःला एक्सेप्ट व्हायला लागतं की हां बाबा मी ॲडिक्ट आहे. ते इझी मनी, कारण काय घरातून पैसे मिळत नसेल तर माणसांनी पैसे कुठून आणायचे? मग कुठले तरी ॲप्स डाउनलोड करा, तिथून लोन काढा, वाढतंय. आणि आता नंतर आपण परत लवकर कनेक्ट होऊ शकतो. पूर्वीची रियुनियन व्हायची ती 5, 10, 20 वर्षांनी लोक परत भेटायचे दुसऱ्यांदा. पत्र काही कोणी लिहित नव्हते रियुनियन झालं दुसऱ्याला. आता हे इझिली परत एकमेकांचे कनेक्ट करता येण्यामुळे पण ही अफेअर वाढण्याची शक्यता, किंवा खूप जास्त लोकांचे जे रील्स आपण पाहतो त्याच्यावर एक उगीच एक आयडियल मॅरिड लाईफ असं एक डोक्यात कन्सेप्ट असतो, आणि तसं माझं कुठं होतंय हे खूप कॉमन माणसाचं लाईफ खूप सहज सगळ्यांना बघायला मिळायला लागलेत अशा पद्धतीने, जे कदाचित सुपरफिशियल असेल. नमस्कार, जगण्यातील काहीच्या एका नव्या एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजचा हा आपला एपिसोड जो अनुष्का स्पेशल एपिसोड आहे. तरुण पिढीला व्यसनाविषयी काय वाटतं. गेले काही महिने मुक्तांगण व्यसनमुक्ती केंद्र येथे मी कार्यरत आहे. तिथे असताना अनेक ॲडिक्ट लोक, तिथे आमचे रुग्णमित्र असतात. त्यांच्याशी बोलताना ते ह्या व्यसनाची सुरुवात कशी केली, त्या व्यसनामध्ये ते कसे अडकत गेले, आणि त्यानंतर त्यांना यातून बाहेर पडण्यासाठी काय मदत मिळाली, अशा अनेक गोष्टींवरती एक डॉक्टर आणि एक काउन्सिलर अशा पद्धतीने तिथे आम्ही काम करत असतो. जेव्हा हा एपिसोड करायचा ठरला तेव्हा असं लक्षात आलं की आजच्या तरुण पिढीला व्यसनांविषयी काय वाटतं, व्यसन कोणकोणत्या प्रकारची असू शकतात. म्हणजे जेव्हा आपण फक्त दारू, सिगारेट किंवा तंबाखूजन्य पदार्थ यालाच व्यसन म्हणून समजतो, तर आज कोणकोणत्या प्रकारची व्यसनं करून लोक आपली ती तलफ भागवतात, असे अनेक प्रश्न आणि त्याविषयी असणारे काही उपाय, त्यानंतर त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला काय मदत मिळू शकते, हे पूर्णपणे एका तरुण व्यक्तीच्या म्हणजे अनुष्काच्या नजरेतून आपण ह्या सर्व चर्चा केलेली आहे. माधव कोल्हटकर हे मुक्तांगणमध्ये गेली काही वर्ष ॲज ए काउन्सिलर आणि एक रिलॅप्स ॲडिक्ट म्हणून ते पूर्वी मुक्तांगणचेच रुग्णमित्र होते, आणि पूर्णपणे आपल्या व्यसनांवर मात करून गेले अनेक वर्ष ते मुक्तांगणमध्ये आता सध्या येणाऱ्या अनेक रुग्णमित्रांना काउन्सिलिंग आणि वेगवेगळ्या मार्गांनी मदत करत असतात. तर ह्या एपिसोडमध्ये अनुष्कानी तिच्या नजरेमधून किंवा आजच्या तरुण पिढीच्या नजरेमधून त्यांना व्यसनाविषयी काय काय वाटतं आणि काय काय माहिती हवी आहे, हा एपिसोड आपण केलाय. तर ह्या दरम्यान आम्हाला यातनं खूप मजा आली, खूप नवीन नवीन गोष्टी बोलताना समजल्या, आणि माधव यांनी ह्याची खूप छान उत्तरं दिलीत. तर हा एपिसोड आपण आता पाहूया. हा एपिसोड कसा वाटला हे नेहमीप्रमाणे कळवा. आपले अभिप्राय, आपले कमेंट येतच राहतात, आणि त्यातनं आम्हाला खूप प्रेरणा मिळत राहते. हा एपिसोड आपल्याला आवडला तर आपण नक्कीच आपल्या घरातील मुलांबरोबर हा एपिसोड पहा, किंवा आपल्या मुलांना ह्या एपिसोडची लिंक पाठवा, जेणेकरून त्यांच्याही मनातल्या अनेक प्रश्नांना यातून उत्तरं मिळतील असा विश्वास आम्हाला वाटतो. आणि हा एपिसोड पाहिल्यानंतर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तर आपण सुरुवात करूयात. तर काका, सर्वात आधी मला असं विचारायला आवडेल की जेव्हा आपण म्हणतो की एखादा माणूस म्हणतो की ॲडिक्ट आहे, किंवा तो स्वतःला हे मान्य करतो मी ॲडिक्ट आहे, त्यानंतर त्याला ते सुटणं खूप अवघड जातं, कुठलंही व्यसन. तर ते कुठलंही व्यसन सुटणं एवढं अवघड का असतं? काय मुळात असं आहे की सगळेच जण ते मान्य नाही करत की मी व्यसनी आहे किंवा मी ॲडिक्ट आहे. कारण काय त्याला काही कारणं जोडलेली असतात, त्याच्यानंतर काही घटना घडलेल्या असतील, किंवा जसा त्याचा काळ वाढला आहे व्यसन करण्याचा, त्याच्याबरोबर त्यांनी काही समीकरणं केलेली आहेत, असोसिएशन्स केलेले आहेत. तर त्याच्यामुळे ते सुटणं थोडं अवघड जातं. कारण काही मुळात मान्य कसं करेल ना एखादा व्यक्ती की मी व्यसन करतो आहे, कारण काय दोषारोप खूप असतात ह्याच्यात. कुटुंबीय,
बॉस, वातावरण आणि एकंदरीतच नैराश्य असतं त्याच्यात, म्हणून तो मान्य नाही करत की मी एक व्यसनी आहे. तर मला वाटतं हे जरा अवघड जातं सुरुवातीला, पण जेव्हा जेव्हा त्याला कळायला लागतं, तो एक प्रवास आहे आणि त्याच्यावर तो स्वतःवर काम करायला लागतो, तर मग थोडं ते फ्लेक्सिबिलिटी येते. नाहीतर तो रिजिडिटी खूप असते. मुळात माझं माझ्यावर कंट्रोल आहे ना, तुम्हाला वाटतं कंट्रोल नाही आहे. सो हे जे आहे ना, ह्याच्यामध्ये ते सुटणं अवघड जातं. पण मग ही स्टेज कधी येते जेव्हा त्या माणसाला स्वतःला एक्सेप्ट व्हायला लागतं की हां बाबा मी ॲडिक्ट आहे असं? ॲक्च्युली ते डिफर होतं पर्सन टू पर्सन. कधी कधी एखाद्याला इन्साईट मिळते, ओके. काही लोकांना खूप काळ लागतो ती इन्साईट यायला, ती जाणीव व्हायला, रिअलायझेशन यायला, ते हिट व्हायला लागतं कुठेतरी की येस, आयुष्य माझ्या हातातून चाललं आहे, लोक माझ्या जीवनातून चाललेली आहेत. ते कुठेतरी हिट व्हायला लागलं तरच ते डोळे उघडतात, नाहीतर ते फार अवघड जाते. म्हणजे नोकरी गेलेली आहे, कुटुंबीय नाराज आहेत, तर ह्याच्यामध्ये त्याला कधी कधी कळत नाही मी काय करतोय ते, कारण की तो त्या मानसिकतेमध्ये नसतो, त्याची माइंडसेट वेगळी झालेली असते. त्याच्यामुळे ते कळायला खूप वेळ लागतो. सो वन्स ही हिट्स दॅट, ते कळायला लागल्यानंतर मग ॲक्शन होऊ शकते. पण ते कधी कोणाच्या आयुष्यात तो पॉईंट येईल हे नाही सांगता येत. व्यसनांचे प्रकार काय असतात? आता कॉमन सगळ्यांनाच माहिती आहे की दारू आहे, तंबाखूजन्य पदार्थ आहेत, जसे सिगरेट आहे, तंबाखू आहे, गुटखा आहे, बिडी आहे, ड्रग्ज आहेत, काही लोकांना माहिती आहेत त्याच्याबद्दल, पेट्रोल स्निफिंग आहे, व्हाईटनर आता काही प्रमाणात कमी झालेलं आहे, प्रिस्क्रिप्शन ड्रग्ज मिसयूज करणं आहे, ओके. कफ सिरप्स आहेत. तर असे निरनिराळे खूप सारे व्यसनं आहेत आणि त्याला एक्सपोजर खूप आहे, उपलब्धता आहे, अवेलेबिलिटी आहे. सो इट्स ऑन द राईज ॲक्च्युली, हे बघायला गेलं तर. पण मग हे जे सगळे म्हणजे व्यसनांचे प्रकार आहेत, ज्याला आपण स्टँडर्ड व्यसनांचे प्रकार म्हणून नाही म्हणत, तर त्या बाबतीतल्या ॲडिक्शन्सला असं ओळखणं खूप अवघड जात असेल की हां आता ह्याचं ॲडिक्शन झालं आपल्याला, तर तो पार्ट कसा येतो? त्याच्या बिहेवियरलवरनं, वर्तनावरनं थोडं थोडं घरात कळायला लागतं. त्याचा फोकस आणि कॉन्सन्ट्रेशन एखाद्या अभ्यासात म्हणा किंवा एखाद्या गोष्टीमध्ये लागत नाही आहे. शाळेमध्ये ग्रेड्स कमी मिळायला लागले आहेत, कॉलेजमध्ये ग्रेड्स कमी मिळत आहेत आणि अचानक तो सॉलिट्यूड पत्करतोय, एकटा एकटा राहतोय. जो एक्स्ट्रोवर्ट पर्सनॅलिटी होता तो आता इंट्रोवर्ट झाला आहे आणि एकंदरीत त्याच्या पर्सनॅलिटीवरनं कळायला लागतं की काहीतरी गडबड चाललेली आहे. काय मगाशी आपण जे काही व्यस्त म्हटलं त्याच्यामध्ये आता बघा ना, ऑनलाईन गेमिंग असेल किंवा ऑनलाईन गॅमलिंग असेल, त्याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. सो हे ओळखणं खूप कठीण आहे आणि स्क्रीन ऑब्सेशन इज ऑन द राईज आता. तर हे कोण मान्य पटकन कसं करेल की मला प्रॉब्लेम आहे, स्क्रीनचा प्रॉब्लेम आहे. सो हे घरच्यांना ॲक्च्युली, आईला, पत्नीला, बहिणीला थोडं थोडं कळायला लागतं बिहेवियरलवरनं की माणसाचं वागणूक कशी होती 2 वर्षापूर्वी, आता कशी झाली, त्याचा पॅटर्न कसा बदलला आहे, त्याचे मित्र बदललेले आहेत, त्याचा राहणीमान बदललेला आहे. तर त्याच्यावरनं कुठेतरी ओळखता येतं की येस, काहीतरी प्रॉब्लेम आहे. पण अशा टाईपची व्यसनं तर बरेच जास्त होतो की ती इझिली अवेलेबल आहेत आणि कमी खर्च येतो या वयातल्या मुलांना, हे मुख्य कारण असू शकतं. हो, आता प्रिस्क्रिप्शन ड्रग्समध्ये मला जर का ती किक मिळते आहे, जी मला दारू पिऊन काय होतंय, वास पण येतोय आणि जग जाहीरच होतंय, तर ह्याच्याने मला ती किक मिळते ना. पण असे जे सबस्टन्सेस आहेत जे डे टू डे लाईफमध्ये असतात, असा कुठला प्रसंग आहे का की ज्याच्यामध्ये म्हणजे तुमचा कुठला मित्र आपला होता ॲडमिट झालेला आणि त्यांच्या घरी कसा शोध लागला? आमच्याकडे एक केस होती, त्याला गॅस लायटरचा ॲडिक्शन होतं. लायटर मधला गॅस स्निप करायचा. अच्छा. ही शू स्टे इन मिडल ईस्ट. तर मग त्याच्या वडिलांना ते थोडं हे झालं, रेफरन्स लागला की तो लहानपणी त्या गॅसच्या अवतीभोवती फिरायचा. ही शू लाईक दॅट स्मेल. सगळ्यांना तो आवाज आवडतो अशातला भाग नाही आहे. आणि ओव्हर द पिरियड ते कळायला लागलं की याला हा जास्ती वेळ तिथे त्या ह्याच्यात असतो. तो लायटरचा यूज जास्ती व्हायला लागला. सो ही स्टार्टेड बिहेविंग वियर्डली. मग त्याला आपल्याकडे आणलेलं
तर अशा केसेस आहेत. आता रिसेंटली एक पेट्रोल स्निफिंगची केस आहे की तो त्या टाकीत पेट्रोलच्या तोंड घालून बसायचा तासन तास, बापरे. आणि ही वॉज फाउंड लाईंग ऑन द रोड. तर ते एक असू शकतं. तर अशा काही केसेस असतात म्हणजे आपल्यालाही शॉकिंग वाटतात, पण हल्ली करतात बरीचशी लोक बरेच वेगळ्या वेगळ्या अशा पद्धती. टाईपच्या ऍडिक्शनची मग फ्रिक्वेन्सी काय असते त्यांची, दिवसात असते असं का काय, त्याला गणित लॉजिक नाहीच आहे? ह्याला काय लॉजिक तुम्ही लावूच शकत नाही ना. अच्छा. बरं, आणि त्याच्याकडनं बाईक जप्त करणं हे सोल्युशन पण नाही आहे, बिकॉज दॅट्स अ नेसेसिटी. जसं स्क्रीन ॲडिक्शनवाल्याला स्क्रीन मोबाईल काढून टाका हे उपाय असू शकत नाही ना, बिकॉज ती गरज आहे, नेसेसिटी आहे. तर त्याच्यावर मग OPD काउन्सिलिंग म्हणा, इंटरव्हेन्शन येतं ना थोडं, आणि योग्य वेळी घेतलं तर त्याचा फायदा नक्कीच होतो. तर त्याची अवेअरनेस करायला, ते जनजागृती करायला लागते. आणि अशा टाईपचे लोक मग हे मल्टिपल ॲडिक्ट्स म्हणतो आपण त्याला, असं सर्व प्रकारची व्यसनं दिवसात करण्याचा पण पॅटर्न असतो का? असू शकतात. म्हणजे आता काही लोक सुरुवात करतात तंबाखूनी, देन दे स्विच ओव्हर टू सम अदर ॲडिक्शन. काही लोकांच्या आयुष्यात तंबाखूजन्य पदार्थ नाहीच आहेत, पण त्यांनी कुतूहल म्हणून दारू सुरुवात केली आहे. मग पैसे कमी पडायला लागले दारूसाठी, मग ते ऑनलाईन काही गॅम्बलिंग करायला लागले, खूप हरायला लागले त्याच्यात, मग अजून काही तिसरं करायला लागले. तर एकात एक ते असे मल्टिपल ॲडिक्शन्स होऊ शकतात, ठरवून होत नाहीत कुठलेही. ते इझी मनी, कारण काय घरातून पैसे मिळत नसेल तर माणसांनी पैसे कुठून आणायचे? मग कुठले तरी ॲप्स डाउनलोड करा, तिथून लोन काढा. कारण काय सोपं नाही ना कुठलंही आता व्यसन करणं, पैसे तर पाहिजेच ना. आणि जेव्हा हे ऑनलाईन गॅम्बलिंगचे नव्हते तेव्हा लोक काय काय करत होते समजा पैसे उपलब्ध करण्यासाठी? तेव्हा मटका खेळायचे ना. अच्छा. लॉटरी होती, मटका होता, माध्यमं आहेतच ना. बारीक सारीक चोऱ्या माऱ्या वगैरे असं, किंवा घरातल्या वस्तू विकण्याचा जो आपण पाहतो प्रकार बऱ्याच, ते खूप व्हायचं. काही गिरवी ठेवायचं, दागिने गिरवी ठेवायचे, स्वतःचं काही वाहन असेल तर ते गिरवी ठेवायचं परस्पर. तर काय त्या व्यसनाच्या आहारी गेल्यामुळे तो हे सगळं करतोय. ती व्यक्ती मुद्दामून काही करत नसते. ही इज नॉट इन दॅट सेन्सेस, ही ऑर शी, कोणी पण. किंवा खोटं बोलून पैसा उभा करणे कोणाशी पण, काही कारण सांगून. कारण ती गरज झालेली आहे, शरीर मागतंय आणि मग मी तडफडतोय, मला पाहिजे. तर मला पाहिजे असेल तर मी कोणत्याही थरापर्यंत जाऊ शकतो. पण मग हे व्यसन कुठलं पण लागण्यासाठी किंवा लागल्यानंतर प्रत्येक वयोगटातील लोक वेगळ्या पद्धतीने रिॲक्ट करतात का? म्हणजे काय फरक असतो की 15 असेल तर तो काय म्हणेल की आत्ता तर सुरुवात झाली आहे ना, म्हणजे तसं मी काही करत नाही आहे की आय नीड सम रिहॅब. ठीक आहे ना, आता परीक्षेमध्ये मी अभ्यास केला नाही वगैरे, मी नीट करीन वगैरे वगैरे. सो दॅट कॅन बी हिज हे. दुसरं त्याचं एज्युकेटिव्ह बॅकग्राऊंड पण महत्त्वाचं असतं. शिकतोय, नाही शिकत आहे, त्यांनी शिक्षण बंद केलेलं आहे. सो ते पोचायला पण थोडा त्या व्यक्तीला हे असतं ना की त्याची जडणघडण कशी झालेली आहे. 70 वर्षाचा माणूस रिटायर झालेला आहे, मुलींची लग्न झालेली आहेत, पेन्शन मिळतं आहे, सगळं छान आहे, मग मी आता पेलो तर काय प्रॉब्लेम आहे? तो त्याचा मानसिकता आहे. 35-40 असतील त्यांचा जॉब आहे, कोण मल्टीनॅशनलमध्ये आहे, कोण बँकेत आहे. मी तिथे 1 महिना राहिलो तर माझी नोकरी जाईल. बरं, बरंचसं काही काही जातच आहे. आता नोकरी पण त्याला आहे, म्हणजे काय त्यांनी आउटपुट चांगलं दिलेलं आहे, व ती जाऊ शकते ना. तर प्रत्येकाचा विचार करायची एक पद्धती आहे, आणि त्याला कसं सांगतायत त्याच्यावर पण अवलंबून असतं. जबरदस्ती केली तर ती व्यक्ती कुठलीही मदत घेत नाही किंवा उपचार घेत नाही. तर त्यांना त्यांच्या भाषेत जरा नीट समजून सांगायला लागतं, त्याचे प्लस मायनस सांगायला लागतात किंवा दाखवायला लागतात. आणि प्रत्येक घरांमध्ये रूल्स अँड रेग्युलेशन वेगळे आहेत, ओपननेस वेगळा आहे. जिथे जॉईंट फॅमिली असेल तिथे ओपनली चर्चा होत नाही, कारण काय आपल्या सोसायटीमध्ये काही विषय आहेत ते टॅबू आहेत. अल्कोहोल ड्रग्सबद्दल बोललं जात नाही, तसं सेक्सबद्दल बोललं जात नाही. सो तो जेवढं क्लोजिंग असेल तर तेवढं अवघड जातं ना. मग फॅमिली हॅज टू टेक द डिसिजन फॉर दॅट पर्सन, जे त्याला आवडत नाही. कारण काय माझं आयुष्य प्रत्येक वेळी कंट्रोल कसा कोण करेल ना.
आणि या सगळ्या एज ग्रुप्समध्ये म्हणजे असं कोपअप करण्याचा ॲटिट्यूड कसा वेगळा असतो? म्हणजे जेव्हा आपण बोलत होतो तेव्हा तुम्ही म्हणाला होता की एका सर्टन एज नंतर लर्निंग कॅपॅसिटी एखाद्याची कमी जास्त होते, तर ती कशी त्यात काय फरक आहे एज ग्रुप्समध्ये त्या? कसं आहे आता नवीन टीनेजर्स आपण बघतो बरेचसे, तर त्यांच्याकडे एक इन्फिरिटी कॉम्प्लेक्स असू शकतो, सिबलिंग कम्पॅरिझनचा एक प्रॉब्लेम असू शकतो, टू मच एक्सपेक्टेशन्स फ्रॉम सेल्फ असू शकतात, ओके. फिअर ऑफ रिजेक्शन असू शकतं, मला सारखं प्रूव्ह करायचं आहे ते असू शकतं, आय वॉन्ट दॅट अटेन्शन जी मला मिळत नाही आहे त्याच्यामुळे असू शकतं, कुठेतरी शाबासकी पाहिजे जी मला अजून मिळालेली नाही आहे, ॲक्नॉलेजमेंट झालेलं नाही, व्हॅलिडेशन झालेलं नाही, आणि आय एम वर्दी हे कुठेतरी सेल्फ रिस्पेक्टला धक्का लागला असेल, शक्यता आहे. काही इन्सिडेंट्स घडले असतील, म्हणजे आता आपण बघतो की अब्यूज झाला असेल चाइल्डहुडमध्ये, ओपनली सगळेच बोलतात असं नाही ना, सो दॅट कॅन बी ॲन ॲडवर्स इफेक्ट ऑन द माइंडसेट. आता मी मोठा किंवा मोठी झालो आहे, आय एम 18 नाव यार, सो स्टॉप कंट्रोलिंग, आय नीड माय स्पेस. सो त्या स्पेस फ्रीडम ह्याची जेव्हा अर्थ बदलतात तेव्हा ते प्रॉब्लेम निर्माण होऊ शकतात ना, आणि कुठेतरी एक बंडखोरी वृत्ती, रिबेलियस ॲटिट्यूड येतो. तर ह्या सगळ्या गोष्टी नक्कीच फोरफ्रंटमध्ये येत आहे. जेंडर क्रायसिस आहे, सेक्शुअलिटी आहे, आय नीड टू बी लव्ड, आय वॉन्ट समबडी इन माय लाईफ, ते पण एक आहे. म्हणजे आता 21 वर्ष झालं आहे पण माझ्या आयुष्यात कोण मुलगी नाही आहे, म्हणजे फॉर मी दॅट इज समथिंग की मुलं माझ्या पिअर प्रेशर आहे, चिडवत आहेत. आता हल्ली फॅक्टर्स खूप आहेत ना. याच टॉपिकला एक्सटेंड करून असं पण आहे की आता विषय निघतो इन्फ्लुएन्सचा, हो, की इन्फ्लुएन्स या गोष्टीवरती म्हणजे किती डिपेंडेंट असतं ॲडिक्शन खरं? टू बी ऑनेस्ट डिपेंड्स. परत एन्व्हायरमेंट आहे, घरामध्ये कसं आहे, आय हॅव सीन माय फ्रेंड्स रिलेटिव्स डुईंग, असं काय आहे का, त्याच्याने मी इझिली इन्फ्लुएन्स होतं का. कधी कधी काही लोक मूवीजना ब्लेम करतात, बिकॉज मूवी इज अ पार्ट रिफ्लेक्ट द सोसायटी, पण त्या माइंडसेटमध्ये मी असेल तर ते मूवीज किंवा ते वेब सिरीज मला इन्फ्लुएन्स करतात. नॉट एव्हरीबडी कॅन गेट इन्फ्लुएन्स बाय एक्स मूवी, राईट. सो माझी माइंडसेट तेव्हा कशी आहे, मी वल्नरेबल आहे का, वल्नरेबल असेल तर मला ते आयडेंटिफिकेशन लगेच मिळतं की येस दॅट इज माय स्टोरी. सो इन्फ्लुएन्स डिपेंड, आणि मी कोणाला रोल मॉडेल घेतोय, एक्स पर्सन आहे त्याला मी घेतोय, पण तो जरी ह्या सगळ्या गोष्टी करत असेल पण त्याच्याकडे प्लस गोष्टी पण आहेत की इज अ हार्ड वर्किंग पर्सन, ही ऑर शी, तर मी ते का नाही घेत ना. वाय लुक ॲट द बॅड साईड्स ऑर द नेगेटिव्ह साईड्स. सो मी कन्व्हिनियंटली मला पाहिजे तेच घेतो ना. सो दॅन आय से आय गेट इन्फ्लुएन्स बाय समबडी. बॅक ऑफ द माइंड मला काहीतरी करायचं आहे, ती कुतूहल आहे. सी इट स्टार्ट्स विथ क्युरिओसिटी, दॅन आय गेट अट्रॅक्टेड विथ सर्टन थिंग्स, किंवा एक प्रिंटेड इमेजेस असतात. लहानपणापासून मी काही गोष्टी पाहिलेल्या असतील, एक्सपोजर मिळालेलं असेल आजूबाजूला, सो ते काही इमेजेस प्रिंटेड असतात की ती व्यक्ती कशी नाचते, इनिबिशन्स नाही आहेत, आणि दॅट पर्सन इज डान्सिंग फ्रीली, टॉकिंग फ्रीली. सो कॉन्फिडन्स लेवल वाढवण्यासाठी थोडं मी घेते का, स्टेज डेअरिंग येते. सो देन मला असं वाटतं की आय एम गेटिंग इन्फ्लुएन्स्ड बाय समबडी. सो इट्स व्हेरी इझी टू से दॅट की आय गॉट इन्फ्लुएन्स्ड. समवेअर आय वॉन्ट टू ट्राय इट. I tried it, I liked it, then I pass on the buck. And it's very easy to pass on the buck, ना. समोरच्याला दोष द्यायला सगळ्यात सोपं, बिकॉज एनी पर्सन इन टू ॲडिक्शन हॅज टू फर्स्ट टेक द रिस्पॉन्सिबिलिटी की येस आय हॅव चोजन टू डू दिस, आय हॅड अ चॉईस इन माय लाईफ, करायचं किंवा नाही करायचं. इफ आय चोज टू डू इट, आय टेक द रिस्पॉन्सिबिलिटी, आय ॲक्सेप्ट इट, देन आय मूव्ह. मग मी पुढे जातो. कारण आपण बऱ्याच वेळा असं बघतो की लोक असं म्हणतात की हां मी त्या मित्रांच्या संगतीत होतो किंवा त्या लोकांनी मला म्हणलं म्हणून मी हे करायला लागलो, असं बऱ्याच वेळा म्हणजे 99% टाइम्स असंच आन्सर असतं लोकांचं. मित्र तुम्हाला विचारतात, मित्र आग्रह करतात, हातपाय तर नाही बांधत ना. कुठेतरी मला पण वाटतं ना, अरे करून बघूया, काहीतरी छान आहे. काही लोक टेस्ट करतात,
परत त्या वाटेला जात नाहीत. काही लोकांना ती चव आवडते, तर पुन्हा ती चान्स कधी मिळतो म्हणून ते ट्राय करतात. सो इट इज अ प्रोसेस. आज मी पेलो आणि आज मी ॲडिक्ट नाही होत, तो प्रवास आहे. किंवा जनरली मला तर बऱ्याचदा असं वाटतं की आपला जो पॅटर्न आहे तसे मित्रच आपण शोधत असतो कुठल्याही ठिकाणी. ते पुढे मागे होतं ना. जेव्हा जेव्हा माझा थोडं इंटेक वाढायला लागतो ना, न कळत वाढतो, तर मला असं वाटायला लागलं की हे मला नाही म्हणतायत, ते मला सूट होत आहेत. तर चॉईस ऑफ फ्रेंड्स बदलतो ना मग. सो इट हॅपन्स. इट इज व्हेरी नॅचरल प्रोसेस, पण त्याला ते कळत नाही. अजून एक असा प्रश्न होता की हा खूप युनिव्हर्सल आणि खूप काळापासून चालत आलेला विषय आहे आणि अजूनही चालू आहे. तर अशा काही गोष्टी असतील ज्या त्या काळामध्ये पण आणि अजून पण कॉमन असतील, आणि अशा काही आहेत ज्या बदलत चालल्यात, तर त्या गोष्टी कुठल्या? कॉमन एक आहे की मी माझ्या पैशाची पितो. दुसरी, माझी नोकरी आहे ना, अजून माझा बिझनेस व्यवस्थित आहे ना, त्याचा काही प्रॉब्लेम नाही ना कोणाला, ते एक आहे. सोमवार ते शुक्रवार मी मरतो, तर मग थोडी घेतली तर काय फरक पडतो, ते कॉमन आहे अजूनही. त्याच्यानंतर मी माझ्या आयुष्याचे खूप वर्ष कष्ट केले, आता थोडं मला रिलॅक्सेशन पाहिजे, ते बदललेलं नाही अजून. आणि काही गोष्टी बदलल्यात की स्ट्रेस लेवल्स आता खूप जास्ती वाढल्यात. म्हणजे त्या टीनेजर्समध्ये पण असतील, म्हणजे परीक्षेचा स्ट्रेस असेल, रिलेशनशिप स्ट्रेस असेल, जे थोडे मिडल एज असतील त्यांचं सेपरेशनचा स्ट्रेस आहे, जॉब आज आहे नाही आहे त्याचा स्ट्रेस आहे, दॅट इज इन्क्रीजिंग. नॉट एबल टू हँडल लाईफ इन जनरल, ते एक वाढत चाललेलं आहे. म्हणजे आता हा सुधरेल म्हणून याचं लग्न करून दिलेलं आहे, पण त्याला स्वतःची रिस्पॉन्सिबिलिटी घेता येत नाही आहे. त्याच्यामध्ये तो ह्या सगळ्या गोष्टी कसं करेल ना. मग त्याचं लग्न लावून दिलं, मग त्यात मुलगी झाली, ॲडिशनल रिस्पॉन्सिबिलिटी आली ना. ते एक मला दिसतंय. एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स खूप आहेत. कधी कधी रियुनियनमध्ये जसं आपण काही चित्रपटात बघतो, जुनी मैत्रीण वगैरे भेटली, मग जुनी मैत्रीण भेटल्यानंतर आपल्याला ते दिवस आठवले, मग थोडं परत एकदा चॅटिंग करायला सुरुवात केली, कुठेतरी काहीतरी ते लोनलीनेस फॅक्टर किंवा समथिंग इज मिसिंग इन दॅट लाईफ, मग देन आय कनेक्ट अँड कुठेतरी मग मी वाहवत जातो. ते एक थोडं मला वाटतं वाढतंय. आणि आता नंतर आपण परत लवकर कनेक्ट होऊ शकतो. पूर्वीची रियुनियन व्हायची ती 5, 10, 20 वर्षांनी लोक परत भेटायचे दुसऱ्यांदा. पत्र काही कोणी लिहित नव्हते रियुनियन झालं दुसऱ्याला. आता हे इझिली परत एकमेकांचे कनेक्ट करता येण्यामुळे पण ही अफेअर वाढण्याची शक्यता होत असते. ती शक्यता आहे. डेटिंग साईट्स वाढल्या आहेत. मग कुठेतरी नाही सक्सेस झालं तर वाईट वाटतं मला, आणि आता पटकन वाईट वाटण्याचं प्रमाणही वाढलं आहे. हां, छोट्या छोट्या गोष्टींना वाईट वाटतं, म्हणजे ती नाही म्हणाली तरी वाईट वाटतंय. मग मनाविरुद्ध लग्न करायला लागलं, तिच्यावर प्रेम असून सुद्धा ते वाढत चाललं आहे. सो रिलेशनशिप इन जनरलचा बराचसा अर्थ बदलत चाललेला आहे किंवा कळत नाही आहे. अँड आय वॉन्ट एव्हरीथिंग फास्ट. आयुष्य डाउनलोडिंगच झालं आहे आता. किंवा खूप जास्त लोकांचे जे रील्स आपण पाहतो त्याच्यावर एक उगीच एक आयडियल मॅरिड लाईफ असं एक डोक्यात कन्सेप्ट असतो, आणि तसं माझं कुठं होतंय हे खूप कॉमन माणसाचं लाईफ खूप सहज सगळ्यांना बघायला मिळायला लागलेत. अशा पद्धतीने जे कदाचित सुपरफिशियल असेल पण त्याला लोक सिरियसली घेत असतील अशा गोष्टी. आय ट्राय टू आयडेंटिफाय माय सेल्फ विथ द सोशल मीडिया. म्हणजे मला काही गोष्टी किंवा काही कपल्सचे जेव्हा फोटो दिसतात, मला वाटतं की ते परफेक्ट लाईफ आहे, बट वी डोंट नो व्हॉट इज बिहाइंड द सीन्स. त्याच्यामुळे काय होतंय, ते आयडियल आहे की नाही मला माहिती नाही, त्यांच्या आयुष्यात काय चाललं त्यांना माहिती नाही आहे. फोटोसाठी त्यांना एकत्र येऊन हसायला लागतंय. वी डोंट नो व्हॉट इज द प्रेशर, बट दॅट इज टू बी स्क्रोल्ड ना. मी ते बघून मी नाही ना. सो मला वाटतं ते एक एक्सपोजर मिळाल्यामुळे पण एक प्रॉब्लेम असू शकतो. मग जेव्हा हे ॲडिक्शन मान्य झाल्यानंतर किंवा घरच्यांनी पण ॲडमिट केल्यानंतर रुग्णांच्या रिकव्हरी किंवा काउन्सिलिंगमध्ये असं काय केलं जातं ज्याच्यामुळे त्यांच्यात हे बदल व्हायला लागतात? पहिलं प्रथम म्हणजे त्याला माणूस म्हणून ट्रीट करणं गरजेचं आहे. ओके. तो माणूस आहे, तो चांगला आहे. व्यसनामुळे त्याच्या वर्तनामध्ये प्लस मायनस झालेलं आहे. तो मूळचा चांगलाच आहे ना.
दुसरी गोष्ट असं आहे की त्याला आदर दिला, रिस्पेक्ट दिला की ही फील्स ॲट होम. की कुठेतरी तो डिसरिस्पेक्ट झाला त्याच्या व्यसनामुळे. तिसरं, तो नक्कीच बदलू शकणार आहे. तर ते होप्स त्याला देणं, त्याच्या चांगल्या गोष्टी त्याला मोटिवेट करत राहणं आणि त्याला फक्त एवढं दाखवून द्यायचं आहे की कोणत्या टप्प्यामध्ये असं घडलं काहीतरी की ज्याच्यामुळे तुला इझी रूट घ्यायला लागला. मगाशच्या कंटिन्युएशनमध्ये आय थिंक एस्केपिंग फ्रॉम रियालिटी पण एक आहे. व्हर्च्युअल वर्ल्डचं एक्सपोजर एवढं झालं ना की मला रियालिटी नको वाटते कधी कधी. हे खूप सारे प्रश्न आहेत ना. व्हर्च्युअल वर्ल्डमध्ये कोणी मला विचारणारं नाही आहे. इथे सगळेच विचारत आहेत. 7ला का उठला, 8लाच का उठला, 12लाच का झोपला, तो अजून फोनच का चालू आहे. सो हे सगळे प्रश्न प्रॉब्लेमॅटिक देतात. त्याच्यामुळेही वाढू शकतं किंवा घरच्यांना मला एक प्रूव्ह करायचं आहे पॉईंट म्हणून पण होऊ शकतं. सो काउन्सिलिंगमध्ये डिपेंड्स परत त्या काय थेरपीज तुम्ही यूज करता, त्याला तुम्ही रिअलिस्टिक वर्ल्डमध्ये कसं आणता, कुठे तू चुकला आहेस डायरेक्ट ब्लेम करण्यापेक्षा कुठे कुठे चुकत होतं असते त्याच्या पद्धतीने त्याला दाखवून देणं आणि त्याचा ट्रस्ट आणि कॉन्फिडन्स गेन करणं आणि कॉन्फिडेन्शियलिटी मेंटेन करणं, गोपनीयता मेंटेन करायला लागते. काही गोष्टी तो आपल्यावर विश्वास ठेवून सांगतो आहे ते तुम्ही दुसरीकडे सांगू नाही शकत. कम वॉट मे. तिथे आपल्याला आपले एथिक्स थोडे करायलाच पाहिजे. ते क्यूज आहेत आपल्यासाठी, त्यातून त्याला आपण काय गाईड करू शकतो. बिकॉज तो एवढा ओपनली आपल्याशी बोलतो आहे ह्याचा अर्थ त्याला काहीतरी विश्वास आहे आपल्यावर. किंवा आता आपण हा जो मगाशी विषय मी काढला की तुम्ही स्वतः ह्यातून गेलेला आहात एका ह्या फेजमधनं, तर ह्याचा काउन्सिलिंगच्या वेळी किती उपयोग होतो आणि आपले अनुभव सांगणं कुठं थांबलं पाहिजे ह्याची एक काही सीमारेषा आहे का? ॲक्च्युली यातून गेल्यामुळे काय होतं, थोडं त्याच्याशी आयडेंटिफाय करायला सोपं जातं. पण एक असतं की तिथे जज नाही करायचं. बिकॉज त्याचं जज करायला गेलो तर मग प्रॉब्लेम होतो की मला सगळं कळतं, मी त्यातून गेलो आहे म्हणून. 2, सेल्फ डिस्क्लोजर हे सिच्युएशनल असतात. कधी केव्हा करायला पाहिजे आणि कधी करायला नाही पाहिजे हे भान पाहिजे. सारखंच मी सगळ्यांशी बोलायला गेलो की मी त्यातून गेलो आहे, मी त्यातून गेलो आहे, तर समोरचा म्हणेल बरं ठीक आहे ना, त्यातून गेलं असतं, व्हॉट द बिग डील. नव्हतं जायचं होतं ना पहिली गोष्टच, मग गेलात कशाला. तर कुठे करायला पाहिजे आणि कुठे नाही करायला पाहिजे हे माहिती पाहिजे आणि कोणत्या पॉईंटवर करायला पाहिजे. म्हणजे त्याची ती काही तो सांगतो आहे आपल्याला, ते एक पॉईंट आहे. तिथे समजा नाती आहेत, रिलेशन्स आहेत, सो ते रिबिल्ड करताना काय त्रास होऊ शकतो, तिथे आपल्याला जर का सिमिलॅरिटी वाटत असेल तर तिथे थोडं ओपन व्हायला काही हरकत नाही. सो इट डिपेंड्स. तेव्हा तो आपल्याला ते डिसिजन घेणं गरजेचं असतं. म्हणजे हे दोन्ही बाजूने होत असेल की जेव्हा एखादा ॲडिक्ट असलेला माणूस रिकवर होऊन गेली 10-15 वर्ष हे काम करतोय तर हे आपल्यासाठी एक मोटिवेशन पण आहे. आणि दुसरी गोष्ट, तो माणूस त्याच भूमिकेतनं सारखा सल्ले द्यायला सुरुवात करत असेल तर हे बर्डन पण होऊ शकतं की ठीक आहे ना, आम्ही काही इतके पण काय गेलेले नाहीये की तुम्ही आम्हाला तुमचंच उदाहरण सारखे देऊन सांगताय. तर हा बॅलन्स राखणं सगळ्यात महत्वाचं आहे. ते गरजेचं आहे. रिलेटेबिलिटी फॅक्टर कुठपर्यंत ठेवायचा ह्याचा एक थोडक्यात आधीच्या जनरेशनचं वडील सांगतात आमच्या वेळी आम्ही असं करायचं असं करायचं, हे सुद्धा जिथं पेरेंटिंगमध्ये थांबण्याची गरज आहे सांगताना. हो, बिकॉज की आहे समोरच्या माणसाला ना कुठल्याही पद्धतीचं फिलॉसॉफी नको आहे. दुसरं त्याला इन्स्ट्रक्शन्स नको आहेत, त्याला सजेशन्स हवे आहेत, सजेस्टिव्ह पाहिजे आणि ऑप्शन्स पाहिजेत. आत्ताच्या जनरेशनला कसे ऑप्शन्स खूप अवेलेबल आहेत अँड दे आर लकी बिकॉज दे आर बॉर्न इन द डिजिटल वर्ल्ड. सो त्यांच्याकडे ऑप्शन्स रेडीच आहेत. ते सर्च करणार, रेटिंग्स बघणार, त्या हिशोबाने सगळ्या गोष्टी करणार. नथिंग रॉंग इन दॅट. सो त्या एरियाचं काय असेल त्याला रिस्पेक्ट, ह्या एरियाचं असेल काही त्याला रिस्पेक्ट. वी शुड नॉट कम्पेअर ना. इराज सगळे वेगळे आहेत, एन्व्हायरमेंट वेगळं आहे, आत्ताचं एन्व्हायरमेंट थोडं वेगळं असेल, इट्स ओके. आपल्याला काय करायचं आहे, सोल्युशन शोधायचे आहेत, प्रॉब्लेम्सवर डिस्कस नाही करत बसायचं आहे बिकॉज ते ॲग्रिवेट होतात. तर ह्या गोष्टी आहेत. आणि आता काउन्सिलिंगसाठी म्हणा किंवा इंटरव्हेन्शन्स खूप आलेले आहेत. मेडिकल ट्रीटमेंट तशी चांगली झालेली आहे. सायकॅट्रिस्टचा रोल खूप महत्त्वाचा आहे. खूप वेगळ्या थेरपीज आलेल्या आहेत. 12 स्टेपिंग प्रोग्रॅम आहेत.
कारण काय परदेशात किंवा बाहेरच्या देशामध्ये 12 स्टेप्समध्ये बरेच लोक जातात, कारण काय त्यांना अवेअरनेस आहे तेवढा. सो मेनी ऑफ द हॉलिवूड सेलिब्रिटीज गो चेक इन टू अ 12 स्टेप प्रोग्रॅम. सक्सेस स्टोरीज आहेत ना. म्हणजे आता हे जे जनरेशन असतं, आपण जे म्हणतो की समजा अनुष्काच्या पिढीचं असेल, तर दे रिलेट विथ दोज सक्सेस स्टोरीज. आणि अशी सक्सेस स्टोरीज भारतात पण आहेत. तुम्हाला कुठे आयडेंटिफिकेशन रिलेटिबिलिटी येते बघा ना. कारण काय अटेन्शन स्पॅन पण थोडा कमी होतोच ना हल्ली. थोडा, मी जास्त नाही म्हणत आहे, पण होतो. कारण कॉन्सन्ट्रेशन अफेक्ट होतं ना. टू मच ऑफ एक्सपोजर टू द स्क्रीन ना, सारखंच. कारण काय रील्स आहेत, थोडक्यात बघायची सवय लागली आहे ना. पण या रिकव्हरी नंतर म्हणजे आपण रिलॅप्स फॅक्टर हा खूप बघतो की एखादा कोर्स झाल्यानंतर रिहॅबिलिटेशन सेंटरमध्ये, तर त्यानंतर या रिलॅप्समध्ये म्हणजे काय वेगवेगळे अनुभव असतात आणि कसं म्हणजे कशा कारणामुळे हे रिलॅप्स इन्सिडेन्सेस होतात? कावीळ झाली की नंतर डॉक्टर सांगतात काळजी घ्या, नंतर परत आजार उलटेल. तसंच ह्याच्यामध्ये आहे ना, कधीही उलटू शकतो. 3 वर्ष झाली काय, 10 वर्ष झाली काय, 17 वर्ष झाली काय, 35 वर्ष झाली काय, 40 वर्ष झाली काय, मी जर का विसरलो की मी एक आजारी माणूस आहे, मी कधी परत त्याच्याकडे वळू शकतो ना. आणि आय हॅव टू बी इन द प्रोग्रॅम. मी प्रोग्रॅमच्या बाहेर गेलो तर मला असं वाटतं की मी आता ओके आहे ना, आय एम ॲब्सल्युटली फाईन. दिस इज अ लर्निंग प्रोसेस. हा शिकण्याची प्रक्रिया आहे. सतत मला माझ्यामध्ये बदल करायचे आहेत. मी दुसऱ्यांना बदलू शकत नाही. तर माझे कोणते स्वभावातले फॅक्टर्स आहेत जे मला पुन्हा व्यसनाकडे नेऊ शकतात, ह्याच्यावर मला काम करणं गरजेचं आहे. म्हणजे आता आयुष्यात मी स्थिरावलो आहे, सेटल झालो आहे, एक वेगळा आनंद असू शकतो. त्याच्यानंतर एक्सपेक्टेडपेक्षा जास्त काहीतरी मिळालं आहे तर इलेशनमध्ये जाऊ शकतो. अचानक काहीतरी गोष्टी घडल्या त्याच्यामुळे मला परत वाईट वाटू शकतं. तर ह्याच्यावर मी डील कसं करू शकतो. सो कोपिंग मेकॅनिझम्स प्ले अ बिग पार्ट. जसे काही खेळाडू असतात, वेगवेगळ्या देशात जातात आणि खेळतात, सो दे अडॅप्ट टू द कंडिशन्स. तसं मलाही रोजच्या जीवनात कसं ॲडॅप्ट करता येतं ते गरजेचं आहे. सेकंडली आय नीड अ सपोर्ट सिस्टम. म्हणजे घरचे सोडूनसुद्धा माझ्याकडे एक चांगले सेट ऑफ फ्रेंड्स पाहिजेत. मग ते ऑफिस कलिग्ज असतील, कोणी असतील. सो तो एक फॅक्टर खूप महत्त्वाचा आहे. आणि ग्रॅटिट्यूड असायलाच पाहिजे. कृतज्ञतेची भावना नसेल तर मी कधीही पडू शकतो. म्हणून त्याच्यासाठी ती सपोर्ट सिस्टम आहे जे आपल्याला जमिनीवर ठेवतात. पण मग रिकव्हरी झाल्यानंतर एक असा सर्टन भीतीचा असा फॅक्टर असतो का, की म्हणजे कारण ती भीती घेऊन पण आपण किती वेळ जगणार ना आयुष्यामध्ये, की आता मी रिलॅप्स होईल असं काइंड ऑफ. तर त्या भीतीसोबत कसं डील करतात? ॲक्च्युली ती भीती घेऊ नये. तो सहज प्रक्रिया आहे ती. मला व्यसनापासून लांब राहायचं आहे, ते सहज झालं पाहिजे ना. रोज मी त्याचं टेन्शन घेतलं तर त्रास होईल ना मला. सो मला माहिती आहे की हो, मला कोणाशी बोलायचं आहे, कोणाशी नाही बोलायचं आहे, तर मी त्या लोकांशी मधनं बोलत राहीन ना, शेअर करीन की माझा काय इश्यू आहे, नाही आहे. आणि कधीही येऊ शकतो कुठलाही इश्यू, तर मला हेल्प पाहिजे आहे. सो ते सहज झालं पाहिजे. बाकीचं आपण जसं जेवतो वगैरे ना, तशी ही प्रक्रिया आहे. किंवा आपण तिकडे जसं सांगतो की पुढचे फार मोठे गोल्स ठेवण्यापेक्षा छोटे गोल्स आजचा ठेवायचे. दिवस हाच विचार करायचा त्यावेळेला, म्हणजे अँझायटी वाढत नाही जास्त फ्युचर मोठे प्लॅन करण्यापेक्षा. कारण काही स्टेजेस ऑफ चेंज आहेत ना. छोटे छोटे गोल करायचे आहेत. आधी ॲब्स्टिनन्स पिरियड आहे. ॲब्स्टिनन्स नंतर मला माझा बेस पक्का करायचा आहे. बेस पक्का केल्यानंतर माझी रिकव्हरी जी आहे त्याच्यात कोणत्या अंगावर मला काम करायचं आहे ते होत असताना माझे फॅमिली गोल्स, फायनान्शियल गोल, काही नवीन शिकण्याचा गोल, हेल्थ गोल, तर ह्या सगळ्या गोष्टींकडे पण लक्ष द्यायचं आहे ना. मेंटल हेल्थ हा आता एक इश्यू झालेला आहे ना. सो आय थिंक तो त्या काळातला थोडा कमी असेल, ह्या काळातला थोडा जास्ती आहे. तर त्याच्यावर थोडं लक्ष देणंही गरजेचं आहे. बिकॉज वी सी यंगस्टर्स हॅविंग स्ट्रेस इश्यूज अँड ऑल, विच इज नॉट अ गुड साईन ना. तर तो एक एरिया ऑफ कन्सर्न वाटतो. म्हणून छोटे छोटे गोल्स करत राहणं. पण मग ही रिकव्हरी झाल्यानंतर जेव्हा म्हणजे आधी लोक सांगायचे की मी का एखादं व्यसन करतो, की मला स्ट्रेस होता किंवा असं काहीतरी, पण ते रिकव्हरी झाल्यानंतर मग जर तुम्हाला स्ट्रेस झाला
तर मग त्यासोबत कसं डील करायचं, मग त्याचे काही रिप्लेसमेंट म्हणून काय देतात, की आता मला वाटलं की मला स्ट्रेस झाला तर मला एक प्यावी वाटते, तर मग मी काय केलं पाहिजे त्या पॉईंटला? सी देर आर लॉट ऑफ पॉझिटिव्ह सबस्टिट्यूट्स. एक्सरसाइजेस आहेत, ट्रेकिंग आहे, सायकलिंग आहे, स्विमिंग आहे, रीडिंग आहे, खूप चांगली चांगली पुस्तकं आहेत, सर्च इंजिनमध्ये PDF मध्ये मिळत आहेत, सॉफ्ट कॉपीज आहेत, फोरम्स खूप नवीन नवीन निघाले आहेत, स्टार्टअपसाठी काही निघाले आहेत, नवीन काही शिकण्यासाठीचे माध्यमं खूप निघालेले आहेत. स्ट्रेस मॅनेजमेंटवर किती रील्स आहेत, मग यू जस्ट ओपन इट, एक 100पैकी 25 रील तुम्हाला स्ट्रेसवर मिळतात. तर ते तरी ऐकले तरी त्यातून माणूस डील करू शकेल की कसला स्ट्रेस आहे नक्की. तर शेअरिंग इज व्हेरी इम्पॉर्टंट. आय नीड गुड सेट ऑफ पीपल अराउंड मी. तुम्ही कोणाशी सराउंड करता तेही पॉझिटिव्ह लोकांबरोबर तुम्ही जास्ती राहिला यू गेट पॉझिटिव्ह एनर्जी. आणि काही पुस्तकं आहेत, सेल्फ मोटिवेशनवाली पुस्तकं आहेत, ग्रॅटिट्यूड जर्नल आहे, रायटिंग हेल्प्स. सो आय थिंक ऑल दीज फॅक्टर्स कॅन हेल्प यू टू डील विथ स्ट्रेस. त्याला आपण कसं बघतो त्याच्यावर आहे. आपण त्याला स्ट्रेस बघितलं ते खूप मोठं वाटतं. इट्स स्ट्रेस, फाईन, इट्स पार्ट ऑफ लाईफ. म्हणजे ओव्हरऑलच तू जसं मला नेहमी म्हणतो की विथ फ्रीडम कम्स रिस्पॉन्सिबिलिटी, तशी गोष्ट आहे ही की तुम्ही एकदा रिकवर झाल्यानंतर त्या फ्रीडमला रिस्पॉन्सिबिली कसं ट्रीट करायचं यावरती ते सगळं डिपेंडेंट असावं. आणि आय एम रिस्पॉन्सिबल फॉर माय रिकव्हरी. कोणी दुसरं माझ्या रिकव्हरीसाठी की कोणी येणार नाही आहे, मला ते करायचं आहे. सो ॲक्शन प्लेज द बिग पार्ट अँड आय शुड बी अवेअर. तो जो प्रवास आहे ना तो अवेअरनेसचा खूप आहे आणि अलर्टनेसचा खूप आहे की संभाव्य धोके कुठे आहेत, काय आहेत, अवेअर राहायला पाहिजे. सो आय कॅनॉट टेक माय सेकंड चान्स फॉर ग्रांटेड. हे खूप गरजेचं आहे. सो आय शुड बी थँकफुल टू द लाईफ विच आय हॅव गॉट. या सगळ्यातून आपल्या डिस्कशनमधून एक ओव्हरऑलच तुम्ही टेक अवे मेसेज म्हणून असा काय द्याल? लाईफ इज व्हेरी ब्युटिफुल. हॅपीनेस कशाला शोधायचा आहे? इट्स अ स्टेट. तो चॉईस आहे मला राहायचा का नाही आहे. आणि आर्टिफिशियल गोष्टींमध्ये मी हॅपीनेस का शोधावा, किंवा टर्म्स अँड कंडिशन्स कशाला पाहिजेत सारखे. अँड आय टेक द रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ माय लाईफ आणि मी त्या पद्धतीने जगण्याचा प्रयत्न करीन. आणि खूप एरियाज आहेत लाईफमध्ये तिथे आपण नक्कीच एक्सप्लोअर करू शकतो, स्वतःला एक्सप्लोअर करू शकतो. सो बी थँकफुल फॉर एव्हरीथिंग, असं मला तरी वाटतं. टेक अवे मेसेज म्हणजे आज आपण हा गप्पांचा विषय, आपण तर नेहमीच तिथे बोलत असतो वेगवेगळ्या विषयांवरती मुक्तखंडमध्ये असताना. जेव्हा घरी आम्ही ही चर्चा करतो तेव्हा त्यातूनच हा विषय सुचला की आजच्या मुलांना, आजच्या पिढीला याविषयी काय प्रश्न आहेत, त्यांना ह्याच्याविषयी काय योग्य वेळ, म्हणजे कॅच देम यंग जसं आपण म्हणतो की जे आपल्यामध्ये बऱ्याचदा तिथे हे कार्यक्रम सुरूच असतात. पण हा एपिसोडच्या माध्यमातून आणखी काही नवीन जनरेशनपर्यंत, नवीन पिढीपर्यंत पोहोचण्याचा एक प्रयत्न मी आजच्या एपिसोडच्या मधून केला. आणि त्यातून बऱ्याच गोष्टी मला वाटतं क्लिअर झाल्या. हा तसा न संपणारा विषय, तुम्ही रोज काहीतरी ह्यातून नवीन नवीन शोध लागतात, नवीन गोष्टी असतात. कित्येक आपण तिथे तरुण मुलं पाहतो जी कुठल्याही प्रकारच्या व्यसनांमुळे प्रत्येक सोशल इकॉनॉमिक क्लासमधली मुलं येत असतात. आणि तेव्हा प्रत्येक वेळी वाईट वाटत राहतं की हे किती चांगलं एक फ्युचर घडू शकणारं एका ह्या गोष्टीमुळे माणसाचा एक स्वतःलाच आयुष्याचं काय म्हणतो आपण, एक वेगळ्या स्टेजला आयुष्य जातं. आणि मग हा प्रवास ज्यांना तिथून येता येते परत, तो त्यांच्यासाठी चांगला प्रवास आहे. पण त्यासाठी चांगलं त्यातनं एज्युकेशन, चांगलं त्यातनं रिकव्हरीसाठी काउन्सिलिंग, ह्या सर्व गोष्टींची मदत घेतली ते सर्व शक्य आहे. आणि आज आपल्या बऱ्याच गोष्टींचे ह्यातून क्लिअर झाल्या गोष्टी. आणि आमच्या ह्या यूट्यूब चॅनलवरती जे आता जगण्यातील काही, म्हणजे आम्ही हे एपिसोड मुद्दाम आत्ता अशा प्रकारे चालू केलेत की मेडिकल फील्ड आणि असे काही सामाजिक प्रश्न किंवा तरुण मुलांना ह्यातून काय आपल्याला देता येईल, हा त्यातला प्रवास आहे. तर आज तुम्ही इथे आलात आणि आम्हाला खूप चांगली माहिती यातून मिळाली. तर आमच्या या चॅनलतर्फे धन्यवाद. थँक्यू.